उत्सुकता असलेल्या दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाचं थाटात प्रकाशन पार पडलं। माहितीचा खजिना, विविध क्षेत्रांना स्पर्श करणारे लेख, मनोरंजन अशा अनेक घटकांनी सजलेला हा दिवाळी अंक आहे। विशेष म्हणजे मुखपृष्ठावर कोकणची कला दशावताराला स्थान देण्यात आलंय। मान्यवरांनी या दिवाळी अंकाचं तोंड भरून कौतुक केलं। अखेर दैनिक कोकणसादचा दिवाळी अंक वाचकांच्या भेटीला आलाय। कोकणसादच्या स्टुडिओमध्ये युवराज लखमराजे भोसले, ज्येष्ठ मालवणी कवी दादा मडकईकर, ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक या मान्यवरांच्या उपस्थितीत अंकाचं प्रकाशन करण्यात आलं। दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई, उपसंपादक स्वप्नील परब, रवींद्र जाधव, लक्ष्मण आढाव, वितरण प्रतिनिधी अशफाक शेख, वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब, अविनाश बांदेकर, सुशांत परब आदी उपस्थित होते। यंदा दिवाळी अंकाचं मुखपृष्ठ आकर्षण आहे। या मुखपृष्ठावर कोकणच्या लाल मातीतील कला दशावताराला स्थान देण्यात आलंय। सिंधुदुर्गचे सुपुत्र समीर चांदरकर यांनी साकारलेलं हे चित्र आहे। नामवंत लेखक, कवी यांच्या कथा, कविता, लेख याबरोबरच आरोग्य टिप्स, रेसिपी, चारोळ्या, मुलाखत, तंत्रज्ञान, हास्य, फराळ, आध्यात्मिक, कोकण विश्व, राजकारण, कला, कौशल्य अशा सर्वच साहित्यिक घटकांना स्पर्श करणारा हा दिवाळी अंक आहे। कार्यक्रमाचं प्रास्ताविक दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई यांनी केलं। दिवाळी म्हणजे खऱ्या अर्थाने सगळ्यांसाठी एक उत्साहाचा सण आणि सगळ्यांच्या आयुष्यात दिवाळी हा सण सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा असतो आणि या सणामध्ये दैनिकांसाठी जो एक उत्सव असतो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे दिवाळी अंक। यावर्षी हा दिवाळी अंक अगदी वेगळ्या ढंगात आणि आकर्षक पद्धतीने एक राष्ट्रीय दैनिक ज्या पद्धतीने दिवाळी अंक या ठिकाणी आणतात तसाच एक दर्जेदार अंक आपण आणलेला आहे आणि त्याच्या प्रकाशनासाठी खास करून या ठिकाणी आमच्या नेहमीच सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी असतात आणि आमचं एक कौटुंबिक जे आमचे ऋणानुबंध जुळलेले आहेत असे आदरणीय युवराज साहेब, त्याचबरोबर हे ज्यांनी रोपटं लावलं ते गजानन नाईक सर, ज्येष्ठ पत्रकार आणि ज्येष्ठ संपादक, आणि सगळ्यात महत्त्वाचा हा जो साहित्याचा खजिना आम्ही कोकणात घेऊन येणार आहोत तर कोकणातील एक रत्न, खऱ्या अर्थाने साहित्य क्षेत्रातील रत्न, कविवर्य दादा मडकईकर, मालवणी कवी, आज केवळ सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आणि आपल्या जवळची राज्य सुद्धा त्यांना एका वेगळ्या कविता सादरीकरणासाठी खास ओळखतात। ही सगळी मंडळी आज या आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिली। मनापासून त्यांचं स्वागत करतो कोकणसाद टीमच्या वतीने आणि दर्शकांना खास करून सांगतो की या वर्षीचा दिवाळी अंक जो आहे तो अतिशय एका वेगळ्या ढंगात आम्ही आपल्यासमोर आणलेला आहे। जसं जुईलीने या ठिकाणी सुरुवातीलाच उल्लेख केला की या दिवाळी अंकाचं मुखपृष्ठ आहे ते मुखपृष्ठ पाहिल्यानंतरच दिवाळी अंक या कोकणची जी खाण आहे ती कशा पद्धतीने प्रेझेंट या ठिकाणी केलेली आहे ते समजेल, कारण दशावतार हा काळ म्हणजे या कोकणवासियांचा श्वास आहे आणि या दशावताराला खऱ्या अर्थाने लोकांसमोर प्रेझेंट करण्याचा जो प्रयत्न आहे तो या ठिकाणी आम्ही केलेला आहे। निश्चितच या वर्षीचा दिवाळी अंक आमच्या वाचकांना, दर्शकांना भावेल, आवडेल आणि एक खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात जी साहित्य परंपरा आहे ती साहित्यिक फराळ देण्याचं जे काम आहे ते आमच्या संपूर्ण टीमने केलेलं आहे आणि यामध्ये अनेक आम्हाला कोकणातीलच नव्हे, सिंधुदुर्गातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील लेखक, साहित्यिक, कवी, सगळ्यांनी, पत्रकार जे आहेत ह्या सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं। त्यामुळे दर्जेदार साहित्याचा हा सगळा खजिना जो आहे, मेजवानी आहे ती देता आली। या निमित्ताने मी मुद्दामून प्रास्ताविकामध्ये माझ्या 2 सहकाऱ्यांचं सुद्धा अभिनंदन करतो। यासाठी खास मेहनत ज्यांनी घेतली पूर्ण संपादन करण्यासाठी ते आमचे वरिष्ठ उपसंपादक स्वप्नील परब आणि डिझाईनसाठी सुद्धा अविनाशने खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेतली आणि सगळीच टीम, आमचे जाधव सर असतील, आढाव असतील आणि माझी संपूर्ण टीम कोकणसादची, कोकणसाद लाईव्ह आणि कोकणसाद या सगळ्या टीमने ज्या पद्धतीने गेले महिनेभर मेहनत घेतली त्याचा परिपाक आम्ही एक आगळा वेगळा दिवाळी अंक तुमच्या भेटीस आणतोय, दर्शकांच्या भेटीस आणतोय। तुम्हाला या वर्षीचा दिवाळी अंक खास करून आवडेल अशी अपेक्षा करतो। आज सोशल मीडियामुळे दिवाळी अंकाचे वाचक काही अंशी कमी झाले असले तरीही अनेक दर्जेदार वाचक आजही समाजात आहेत। कोकणसादनं अत्यंत दर्जेदार अंक प्रकाशित करून वाचकांना एक प्रेरणा दिली अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक यांनी दिली। दिवाळी म्हटले की मगाशी जुईलीने सांगितलं की एक आनंद, उत्साह असतो। लहान मुलांना फटाक्याचा आनंद असतो, मोठ्यांना आपण वेगवेगळे गोडधोड फराळात असतो आणि एक काय दिवाळी म्हटल्यानंतर प्रकाशाची जी हे असते उत्सव, तर तो प्रकाशाचा उत्सव म्हणजे अंधार मिटवून प्रकाश आपण आणायचा असतो आपल्या जीवनात, त्याचं ते एक प्रतीक आहे दिवाळी। आणि ह्या गोडधोड खाण्याबरोबरच
की एक साहित्यिक मेजवानी जर दिली तर ती अधिक भावते. ह्या दृष्टीने 1909 साली या पहिला दिवाळी अंक प्रसिद्ध झाला, तो मनोरंजन नावाचा. त्या मनोरंजन अंकामध्ये त्यांनी दिवाळीच्या निमित्ताने जी विविध साहित्य वैचारिक साहित्य त्यांनी दिलं आणि तो दिल्यानंतर लक्षात आलं की त्याला खूप आवड आहे, खूप मागणी आहे. मला लहानपणाची आमची आठवतं की दिवाळी अंकासाठी आपण नंबर लावायचे, वाचनालयात जाऊन एक 10-10 अंक घेऊन प्रत्येकाने आपापला एक एक नंबर करून दर ह्यांनी तो रोटेशनने वाटून घ्यायचा आणि एवढी त्याच्यावर हे मागणी असायची. शेताविषयी म्हणा किंवा असे अनेक आरोग्यविषयक म्हणा किंवा ललित साहित्य असे विविध अंक त्यावेळी उघड्या पडायचे. आजसुद्धा वाचनाची संस्कृती थोडी कमी झाली आहे, परंतु आता मग अशी संदीप देसाईंनी सांगितल्याप्रमाणे अशी अजून वाचक आहेत चांगले आणि जे आहेत ते दर्जेदार वाचक आहेत. म्हणजे आता कसं तरुण पिढीमध्ये थोडंसं मोबाईलच्या याच्यामुळे वाचन कमी झालं आहे, परंतु एक म्हणत आहे की वाचाल तर वाचाल. जर वाचायचं असेल, चांगलं जगायचं असेल तर चांगलं वाचन केलं पाहिजे. आणि आजच्या या कोकणसादमध्ये त्यांनी नेहमी चांगल्या परंपरेप्रमाणे अतिशय सुंदर पहिल्या आधी मुखपृष्ठक म्हणजे म्हटल्यानंतर कोकणची आठवण होते. दशावतार हा कोकणचा आत्मा आहे की आपल्या ह्याच्यामध्ये तर तसा हा अतिशय उत्कृष्ट असं मुखपृष्ठ केलं. मी त्याला स्पेशल धन्यवाद देतो. आणि आता नक्कीच चांगल्या प्रकारे दर्जेदार साहित्य असेल ते आपण पाहू. त्या साहित्यिकांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि एक उत्कृष्ट चांगला अंक दिल्याबद्दल मी कोकणसाद टीमचे आभार मानतो, धन्यवाद देतो. दैनिक कोकण साथनं एक संग्राह्य अंक वाचकांसाठी दिलाय. सिंधुदुर्गातून प्रथमच असा अत्यंत आकर्षक आणि विविधांगी दर्जेदार साहित्यिक फराळ देणारा अंक वाचकांसमोर आणला. हे कौतुकास्पद आहे अशी प्रतिक्रिया प्रसिद्ध मालवणी कवी दादा मडकईकर यांनी दिली. मी जवळजवळ 61 वर्षा दिवाळी अंक वाचतोय. लायब्ररीत आम्ही जाऊच, पण त्याच्यात आवाज अंक आहे, आमका विनोदाचाही बाहेर आवाज अंक. आणि त्याच्यात मोठ्या मोठ्या कवींच्या कविता असायच्यो, विंदा करंदीकरांच्यो, बापटांच्यो, पाडगावकरांच्यो. आम्ही कविताच वाचू त्यावेळी. आमका त्यावेळी काय समजा नाही, वैचारिक विषय नाही त्याला. आणि कविता पहिले वाचायचे आणि विनोद, आणि त्याच्यात ते दृश्य विनोद असायचे या सगळ्या. आणि काहीच काय मिळा नाही वाचूक आणि काय मिळा नाही. दिवाळी अंकाची वाट बघत होतो आम्ही. आता उलटा झाला, दिवाळी अंक टांगलेले असतात त्याची कोण वाट बघणार नाही, तो वाट बघित असतात लोकांची. तरी पण इतक्या वर्षाच्या ह्याच्यात सिंधुदुर्गातून हे अंक काढलेलो आहात. तर मोठ्या प्रदेश मुंबईचा अंक हा परत मी मुंबईत केलंय काल निर्णयमध्ये. जयराज साळगावकरांनी भेटलंय, मग एवढा बंडल त्यांनी सगळ्यांनी दिला. त्याच्यात काढून बघितलं तर 350 किंमत होती. आणि हो अंक त्या तोडीचा असा. मी त्यांना संपादकांनी सांगलं की तुम्ही गोदे आणून टाकायचे म्हणून. म्हणजे तुम्ही खिशात परवडणार सुद्धा केल्या कोकणातले पहिले लोक किंमत बघतात, अंक मगे बघूया काय हात. ते गमतीची बाजू असा. या तुम्ही छान काहीतरी केल्यात प्रकरण. माझी कविता हेतून असा की तुम्ही मला घेतल्या आणि दिल्या. तुमच्या ह्या कार्यात माझ्या शुभेच्छा. दशावतार ही आपली संस्कृती, ही संस्कृती देशविदेशात पोहोचवण्यासाठी कोकणसादच्या टीमनं पुढाकार घ्यावा. दशावतारावर वेगळी डॉक्युमेंटरी करून ती लोकांसमोर आणल्यास विदेशातील पर्यटकही या संस्कृतीच्या प्रेमात पडतील. त्यासाठी राजघराण्याचे सदैव सहकार्य लाभेल असं प्रतिपादन युवराज लखमराजे भोसले यांनी केलंय. तर आज म्हणजे आपण दशावतार वरती आणि दिवाळीचं अंक लिहिलेलं आहे. दशावतार तो आपला कोकणाचा भागाचं म्हणजे महत्त्वपूर्ण म्हणजे एक कला आहे आणि आपण जपून ठेवणं ते एक गरजेचं आहे. आपण तसंच राजवाड्यामध्ये पण आपण मागचे 2-3 वर्षापासून आपण चालू केलेलं आहे. पण तसंच गावागावास्तरीवर पण होतंय. पण कुठेतरी एक देश पातळीवर का राज्य पातळीवर आपल्याला करण्याची गरज आहे. तर त्या अनुषंगाने मला माहिती आहे की आपण कोकणसादची टीम दरवेळी प्रसिद्धी करतच राहते. तर माझं नुसतं एक आयडिया असेल की तुम्ही करायला जमलं तर डेफिनेटली बघा की आमच्याकडे भरपूर जण म्हणजे आपल्या दशावतार निमित्ताने त्यांना डॉक्युमेंटरीज काढायचे. तर कुठेतरी आपण पण त्यांच्यावर जोडला. कशाला आपण एक चॅनल आहे, एक लाईव्ह चॅनल एक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही पण गावागावामध्ये जाता. तर त्या अनुषंगाने ते सगळेजण जुळून एक चांगलं डॉक्युमेंटरी होईल. म्हणजे कुठं नुसतं आपल्या देशात नाही बघतील, म्हणजे बाहेर देशात पण बघतील आणि ती कला जपून जायचं नाही, पण एक चांगली प्रसिद्धी होईल आणि लोक ह्या भागात येतील आणि पर्यटनाच्या दृष्टीने बघायला येतील
आणि म्हणजे आम्ही बाहेर देशात फिरतो आणि बघतो, तर बाकीचे लोक असे त्यांचे स्किट जातात, प्लेस जातात बघायला. तर अशी पण आपले एक दशावतार म्हणून आपले लोक, बाहेरचे लोक इथे यायला बघायला यायला पाहिजे. ते कुठेतरी थांबले गेले. नुसतं आपल्या गावा पातळीवर होतोय, कुठेतरी मनोरंजनसाठी रात्रीच्या वेळेमध्ये किंवा कार्यक्रम संपल्यानंतर आपण ठेवतो, पण ते कुठेतरी एक चांगले कला आणि चांगले प्लॅटफॉर्म व्हायला पाहिजे. त्याच्यावरून आपले ॲक्टर्स तयार व्हायला पाहिजे, कुठेतरी म्हणजे त्यांना प्रसिद्धी मिळायला पाहिजे. तर त्या पद्धतीने मला वाटतं ह्या पुढच्या काळामध्ये दशावतारला एक चांगल्या पद्धतीने एक पुश द्यायला पाहिजे आपण. आणि अंकाचं विचारायला म्हणजे 100% ते एक चांगलं प्रयोग आहे. आणि आपण म्हणतात 60 वर्षापासून ना की चालू आहे अंक, म्हणजे दिवाळीचे अंक. तर मला आता दुसरा प्रयोग म्हणजे की आपण त्याचं आता डिजिटलायझेशन चालू करायला पाहिजे. कशाला, आपले युवा वर्ग आहे ते पुस्तक घेऊन वाचणं म्हणजे त्यांना भरपूर कठीण झालेलं आहे. म्हणजे पुस्तक धरणंच कठीण झालेलं आहे. म्हणजे परीक्षाच्या वेळी पण त्यांना पुस्तक म्हणजे कसं दिसतो ते पण माहीत नसते. पण मला वाटते कुठेतरी आपण सोशल मीडियाच्या मार्फत असे कविता म्हणजे कुठेतरी ऑडिओमध्ये आले, काय कुठेतरी व्हिज्युअल्समध्ये आले, तर त्या पद्धतीने ॲटलिस्ट मुलं ॲटलिस्ट कव्हर करतील आणि ऐकतील, कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचेल, म्हणजे युवा वर्गांना पोहोचेल. आपले म्हणजे सिनियर लोक आहेत ते डेफिनेटली वाचतातच, पण त्या पद्धतीने मला वाटतं जास्त प्रतिसाद होईल, त्याचं जास्त लोक त्याचा लाभ घेतील. तसंच मी ह्या पूर्ण कोकण साथच्या टीमला मी शुभेच्छा देतो की आपण ह्या पद्धतीनेच आपण ह्या क्षेत्रामध्ये, न्यूज चॅनलच्या क्षेत्रामध्ये, काय न्यूजपेपरच्या माध्यमातून आपण करता तर आपण करत राहावं. आणि 100% आपण दरवेळी आपण येत राहतो या कार्यक्रमासाठी आणि वेगवेगळे कार्यक्रम आपल्या कार्यक्रमासाठी, तर आपलं राजकारणाचे संघ 100% पाठिंबा असेलच. मी नुसतं श्रीदेव पाटेकर आणि उपलकरला मी प्रार्थना करेल की आपण चांगल्या पद्धतीने आपण पुढे जावं. या प्रकाशन सोहळ्यातील उपस्थित मान्यवरांचे आभार दीपेश परब यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.